तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मी आणि आई माझी करतोय रुशाली रेसिपी या चॅनलमध्ये। तर आज आपण माझ्या आईच्या हातची वांग्याची भाजी बघतोय। तर आपण कढई तापत ठेवली आहे फास्ट गॅसवर। इथे साहित्य लागणार आहे कोथिंबीर, लसूण चांगली ठेचून घेतली आहे, 2 कांदे आहेत बारीक चिरले आहेत, शेंगदाणे आणि हे जे वाटण आहे ना त्यात कांदा, खोबरं, सुकं खोबरं, लसूण आणि अद्रक हे चांगलं भाजलं आहे आणि मग त्याचं वाटण करून घेतलं आहे। आणि इथे मक्याचे दाणे म्हणजे स्वीट कॉर्न पण आहेत आणि वांगा आणि बटाटा चांगला असा जाडा कापून घेतला आहे। हे साहित्य आहे। कढई चांगली तापली आहे तर आपण तेल टाकूया। तेल चांगलं तापलं आहे आणि तेल तापल्यानंतर ना आपण त्यात लसूण टाकायची, ठेचलेली लसूण आहे ही। लसूण नंतर आपण बारीक चिरलेला तो कांदा चिरून घेतला आहे ना तो टाकायचा। लसूण आणि कांदा ना तेलात चांगला परतून घ्यायचा। लसूण आणि कांदा तेलात परतवल्यानंतर ना त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची। ती चांगली परतायची। गॅस फास्टच ठेवायचा आहे परतेपर्यंत। आता आपण ना मसाले टाकूया। हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, हा मालवणी मसाला, आणि आता गरम मसाला। कांद्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे। आता आपण हे वाटण केलं आहे ना ते टाकूया। वाटण हे चांगलं परतून घ्यायचं त्यात। हे शेंगदाणे आपण पाण्यात भिजत ठेवलेले अर्धा तासापूर्वी, तर आपण त्या टाकूया। हे वांगा आणि बटाटा स्वच्छ धुवून घेतलं आहे त्यात आपण टाकूया। आणि बटाटा ना थोडा जाडाच ठेवा, छान लागतो खूप। आता हे मक्याचे दाणे टाकूया आपण। भाजीला खूप मस्त कलर आला आहे। आता आपण यात चवीनुसार मीठ टाकूया। आणि ही भाजी आपल्याला फक्त वाफेवर शिजवायची, जराही पाणी टाकायचं नाही आहे यात। दिसायलाही सुंदर आहे आणि खायलाही खूप सुंदर लागते। आता आपण स्लो गॅस ठेवायचा आणि पूर्ण भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे। ताट ठेवलं आहे त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं।
पूर्ण भाजी वाफेवर शिजवायची. आता आपल्या भाजीला ना 10 मिनटं पूर्ण झाली आहे. आता आपण चेक करूया. वा, मस्त शिजली आहे. रंगही खूप मस्त आला आहे. मसाले छान एकसारखा लागला आहे. बटाटा बघूया शिजला आहे का. अजून 5 मिनटं लागतील भाजी शिजायला. आता 5 मिनटं झालेली आहे. भाजी चेक करूया आपण. तुम्ही पाहू शकता किती सुंदर रंग आला आहे. पूर्णपणे वाफेवर शिजवलेली आहे भाजी. बटाटाही शिजला आहे. आता भाजी आपली सर्व करण्यासाठी एकदम रेडी आहे. आपली वांग्याची भाजी एकदम रेडी आहे आता.